नमस्कार मित्रांनो, पूजास रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे। व्हेजिटेरियन लोकांसाठी आज आपण खास व्हेज बिर्याणी कशी बनवायची ते बघणार आहोत। तर त्यासाठी सर्वात अगोदर आपण सर्व भाज्या मॅरिनेट करून घेणार आहोत। तर त्यासाठी लागणारे साहित्य बघून घेऊया। इथे मी 1 कप दही घेतलेला आहे, 1 टेबलस्पून आलं लसणाची पेस्ट, 1 टेबलस्पून बिर्याणी मसाला, 1 टेबलस्पून धनेपूड, 2 टेबलस्पून तेल, अर्धी वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर, 1 टेबलस्पून कश्मीरी लाल मिरची पावडर, 1 टीस्पून लाल तिखट, अर्धा टीस्पून हळद, चवीनुसार मीठ, 1 वाटी तळून घेतलेला कांदा, 1 मध्यम आकाराचा बटाटा जाड चिरून घेतलेला आहे, पनीर 1 वाटी, फ्लावर 1 वाटी, गाजर अर्धी वाटी, मटार अर्धी वाटी, बीन्स अर्धा वाटी। इथे मी एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये दही काढून घेऊया आणि हे दही आपण 1 मिनिट फेटून घेणार आहोत। तर इथे आपलं दही फेटून झालेलं आहे, त्यामध्ये आलं लसणाची पेस्ट काढून घेऊया, हळद, सर्व कोरडे मसाले आपल्याला यामध्ये काढून घ्यायचे आहेत, तिखट, कश्मीरी मिरचीची पावडर, बिर्याणी मसाला, धने पावडर, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर। आता हे सर्व आपण पुन्हा एकजीव करून घेऊया। यामध्येच आपण मीठ सुद्धा काढून घेणार आहोत आणि आता आपण ज्या सर्व भाज्या चिरून घेतलेल्या आहेत त्या काढून घेऊया। बटाटा, पनीर, फ्लावर, गाजर, मटार आणि बीन्स, तळून घेतलेला कांदा। इथे आपल्याला बिर्याणीसाठी ज्या भाज्या चिरून घ्यायच्या आहेत त्या सगळ्या मोठ्या अशा जाड जाड चिरून घ्यायच्या आहेत, कारण का त्या शिजवल्यानंतर एकदम एकजीव होऊन जातात। तर जेव्हा आपण बिर्याणी सर्व करतो तेव्हा त्या अशा थोड्या दिसल्या पाहिजेत, त्यासाठी आपण ह्या सर्व भाज्या व्यवस्थित अशा मोठ्या मोठ्या चिरून घ्यायच्या आहेत। आता हे सर्व आपण दही मसाले या भाज्यांना असं व्यवस्थित चोळून घेऊया। हे बघा, या प्रकारे सर्व मसाले आपण भाज्यांना लावून घेतलेले आहेत। आता आपण जे तेल घेतलेले ते सुद्धा यावरती काढून घेऊया आणि हे सुद्धा या भाज्यांना व्यवस्थित लावून घेऊया। आता मी भाज्यांना कोळशाचा वास देऊन घेणार आहे, तर त्यासाठी मी इथे कोळशाचा तुकडा गरम करून घेतलेला आहे, त्यावरती चमचाभर तूप घालून घेऊया। हे बघा, आणि झाकून एक 3 ते 4 मिनिटं असंच ठेवून घेऊया। जोपर्यंत आपल्या भाज्या मॅरिनेट होत आहेत तोपर्यंत आपण बिर्याणीचा राईस शिजवून घेणार आहोत। तर त्यासाठी मी इथे 2 कप बासमती तांदूळ घेतलेले आहेत। तर हे मी स्वच्छ धुवून अर्धा तास पाण्यामध्ये भिजवून घेतलेले आहेत। त्याचबरोबर 2 टीस्पून मीठ घेतलंय, 1 टीस्पून तूप घेतलंय, 2 तमालपत्र, अर्ध्या लिंबाची फोड, अर्धा चमचा जिरं, 4 काळी मिरी, 1 दालचिनीचा तुकडा, 2 ते 3 लवंगा घेतलेल्या आहेत आणि 1 मसाला वेलची घेतलेली आहे। गॅसवर मी पातेल्यामध्ये 5 ते 6 ग्लास पाणी गरम करून घेतलेलं आहे। आता आपण जे खडे मसाले घेतलेले आहेत ते सर्व आपल्याला ह्या पाण्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत। तेजपत्ता, जिरा, काळी मिरी, लवंग, दालचिनी आणि मसाला वेलची। त्याचबरोबर आपण जे मीठ घेतलेलं आहे ते सुद्धा यामध्ये काढून घेऊया। तूप टाकल्याने ना राईस मस्त मोकळा होतो, त्यामुळे तूप किंवा तेल तुम्ही आवर्जून टाका। मीठ आपण यासाठी जास्तीचं टाकून घेतलेला आहे, कारण का आपण हा भात पाण्यामध्ये शिजवल्यानंतर तो आपण एका चाळणीवरती काढून घेणार आहोत आणि नंतर मग त्याच्यातलं बाकीचं जे उर्वरित पाणी असतं ते आपण काढून टाकतो। तर मीठ व्यवस्थित भाताला लागलं पाहिजे, त्यासाठी आपण इथे जास्तीचं मीठ वापरलेलं आहे। आता आपण यावरती लिंबू पिळून घेणार आहोत आणि हे साल सुद्धा ह्या पाण्यामध्येच टाकून घ्यायचं, जेणेकरून राईस एकदम असा मस्त मोकळा मोकळा होतो। आता 1 मिनिट आपण हे मसाले ह्या पाण्यामध्ये व्यवस्थित उकळवून घेऊया, जेणेकरून मस्त वास येईल।
1 मिनिट झालेला आहे। आपण जो तांदूळ धुवून घेतलेला तो आपल्याला यामध्ये काढून घ्यायचा आहे। तर पाणी याचं मी पूर्ण काढून घेतलेलं आहे। सर्व यामध्ये टाकून घेऊया। आता हा आपण फुल गॅसवरती 4 ते 5 मिनिटांसाठी उकळवून घेणार आहोत आणि अर्धा म्हणजे 70 ते 80% आपण हा तांदूळ शिजवून घेणार आहोत। 4 ते 5 मिनिट झालेले आहेत। आपला राईस जेवढा आपल्याला हवा आहे तेवढा शिजलेला आहे। हे बघा, आता आपण हा एका चाळणीवर काढून घेऊया। तर इथे मी राईस सगळा एका चाळणीवर काढून घेतलेला आहे। आता आपण हा बाजूला ठेवून घेऊया आणि भाज्या परतवून घेऊया। गॅसवरती मी एक पातेलं गरम करण्यासाठी ठेवून घेतलेला आहे। आपल्याला जाडबुडाचं इथे पातेलं वापरायचं आहे। त्यामध्ये मी कांदा तळलेलंच 2 ते 3 टेबलस्पून तेल ॲड करणार आहे। 2 मोठे चमचे। हे बघा, आता तेल गरम होतंय, त्यामध्येच आपण 2 ते 3 हिरव्या मिरच्या मधून चीर देऊन घेतलेल्या आहेत, ह्या टाकून घेणार आहोत। आणि आपण ज्या भाज्या मॅरिनेट केलेल्या आहेत त्या सर्व भाज्या आपल्याला यामध्ये काढून घ्यायच्या आहेत। आता आपल्याला ह्या भाज्या फुल ते मीडियम गॅसवरती 4 ते 5 मिनिटं छान तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायच्या आहेत। ते एकसारखं आपण हे हलवून घेऊया। सर्व भाज्या आपण 3 ते 4 मिनिटांसाठी परतवून घेतलेल्या आहेत। हे बघा, मस्त तेल सुद्धा सुटलेलं आहे। आता आपण यामध्ये 2 मोठे चमचे पाणी टाकून घेते। मी जे मॅरिनेट केलेलं होतं त्याच्यामध्येच पाणी टाकून घेतलेलं आहे, कारण का आपण याला थोडासा दम देण्यासाठी ठेवून घेणार आहोत। तर भाज्या जळू नये त्यासाठी आपण थोडंसं यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे। आता आपण हे असंच 1 ते 2 मिनिटं मिक्स करून घेऊया। आता आपण यावरती अर्धावट शिजवून घेतलेला तांदूळ जो आहे तो आपण यावरती काढून घेऊया। मी सर्व राईस यावरती काढून घेतलेला आहे। आता आपण यावरती तळून घेतलेला कांदा असा लावून घेऊया। सगळीकडे असा आपल्याला व्यवस्थित पसरवून घ्यायचा आहे। आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर। मी इथे ऑरेंज फूड कलर घेतलेला आहे 2 चिमूटभर, त्यामध्ये 2 चमचे पाणी टाकून घेतलेला आहे। तर हे पण यावरती असं काढून घेते, जेणेकरून आपल्या बिर्याणीला कलर खूप छान येईल। यावर मी 2 चमचे तूप टाकून घेते, याने राईस छान मस्त मोकळा मोकळा होतो। हे बघा, आता आपण फॉइलने हे कव्हर करून घेणार आहोत, जेणेकरून याच्यातून अजिबात वाफ बाहेर येता कामा नये। तर मी अशी फॉइल घेतलेली आहे, तर ती याला व्यवस्थित लावून घेते। आता आपण यावरती झाकण ठेवून घेऊया आणि हे आपल्याला सुरुवातीला 5 मिनिटं फुल गॅसवरती आणि नंतर 15 ते 20 मिनिटं स्लो गॅसवरती आपल्याला याला मस्तपैकी दम देऊन घ्यायचा आहे। 15 ते 20 मिनिटांनंतर मी गॅस बंद करून घेतलेला होता। त्यानंतर 5 मिनिटं आपल्याला हे असंच ठेवायचं आहे, लगेचच आपल्याला उघडायचं नाही आहे। तर 5 मिनिटांसाठी मी असंच झाकून ठेवलं होतं, जेणेकरून जी वाफ असते त्यामध्ये आपला राईस आणि व्यवस्थित भाज्या वगैरे मस्त शिजल्या जातील। आता आपण हे फॉइल काढून घेऊया। हे बघा, तुम्ही बघू शकता इथे आपली बिर्याणी मस्तपैकी शिजलेली आहे आणि कलर सुद्धा खूप छान आलेला आहे। हे बघा, मी तुम्हाला मोकळं करून दाखवते। राईस पण किती मस्त मोकळा झालेला आहे। आता मी याची प्लेटिंग करून घेते व तुम्हाला दाखवते।
तर अशा प्रकारे इथे आपली व्हेज दम बिर्याणी बनून तयार झालेली आहे। बिर्याणी म्हटलं की चटकन आपल्या डोळ्यासमोर चिकन किंवा मटन बिर्याणी येते आणि तोंडाला पाणी सुटायला लागतं। नॉनव्हेज लोकांची मज्जा होते पण व्हेज लोक निराश होतात। म्हणूनच आपण आज व्हेजिटेरियन लोकांसाठी खास अस्सल व्हेज दम बिर्याणीची रेसिपी बघितली। अगदी हॉटेलसारखी चविष्ट आणि मसालेदार व्हेज दम बिर्याणी आपण घरी अगदी सहज बनवू शकतो। तर तुम्ही देखील ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा व आपल्या घरच्यांना खुश करा। आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राइब करायला अजिबात विसरू नका। लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह। तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, ईट हेल्दी, लिव्ह हेल्दी।